कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. महायुतीचे उमेदवार तथा शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या विजयासाठी त्यांच्या पत्नी माजी नगराध्यक्षा पल्लवी केसरकर आणि सुकन्या सोनाली केसरकर वगळ यांनी कंबर कसली आहे. मंत्री केसरकरांच्या होमपेजवर मायलेकींकडून जोरदार बॅटिंग करण्यात आली आहे. विजयाचा चौकार ठोकणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. सावंतवाडी शहरातील सर्व भागात दीपक केसरकर यांचा झंझावती प्रचार करण्यात आला. माजी नगराध्यक्ष पल्लवी केसरकर, सुकन्या सोनाली केसरकर वगळ यांनी प्रचारात आघाडी घेतली. केसरकर हे विजयाचा चौकार मारतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. सालईवाडा इथं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सून वृषाली शिंदे, शिवसेना नेते शीतल म्हात्रे आदींच्या उपस्थितीत कॉर्नर सभा घेण्यात आली. यानंतर आंबेडकर नगर, वैश्यवाडा, सबनीसपाडा, माठेवाडा, भटवाडी आदींसह शहरातील प्रमुख ठिकाणी झंझावती प्रचार करण्यात आला. महायुतीचे उमेदवार दीपक केसरकर यांनी या ठिकाणी उपस्थित राहत विरोधकांना जागा दाखवून द्या असं आवाहन केलं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.